श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेचा हा मंत्र अवश्य पठन श्रवण करावा आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांच्या शिक्षणातील अडथळे दूर होण्यासाठी त्यांचं अभ्यासामध्ये मन लागण्यासाठी या मंत्राचं पठन श्रवण अवश्य करावं ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः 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 ॐ श्रीं ह्रीं सरस्वतेय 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 नमः ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै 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 नमः ॐ श्रीं ह्रीं ्रीं सरस्वतेय नमः ॐ श्रीं ह्रीं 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 सरस्वत्यै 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 नमः ॐ श्रीं ह्रीं सरस्वतेय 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 नमः ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै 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 नमः ॐ श्रीं ह्रीं सरस्वतेय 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 नमः ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै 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 नमः